द लिटल बबल ट्री लिसन अँड रीड अलाउड विथ मी ऐका आणि माझ्याबरोबर मोठ्याने वाचा. इन अ ग्रो ऑफ मँगो ट्रीज देअर वॉज वन लिटल बबल ट्री. ग्रो मीन्स वनराई. कशाची वनराई होती? मँगो ट्रीज. मँगो ट्रीज म्हणजे आंब्याच्या झाडांची वनराई होती. वनराई म्हणजे काय? त्या ठिकाणी अनेक आंब्याची झाडे होती. देअर वॉज वन लिटल बबल ट्री आणि त्याच वनराईमध्ये एक छोटंसं बाभळीचं झाड होतं. द लिटल ट्री वॉज प्रेटी बट इट वॉज नॉट हॅपी. वन डे इट सेड दिस ट्री वॉज प्रेटी म्हणजे छान होतं दिसायला, बट इट वॉज नॉट हॅपी आणि आनंदी नव्हता. वन डे इट सेड आय डू विश आय हॅड बिग लिव्ज. आय डू आय विश आय हॅड बिग लिव्ज. माझी इच्छा आहे की माझ्या मला मोठाली पाने असावीत. ऑल द अदर ट्रीज हॅव बिग लिव्ज. ऑल द अदर ट्रीज हॅव बिग लिव्ज म्हणजे इतर झाडांना मोठाली पानं आहेत. माय थॉर्न्स. थॉर्न्स म्हणजे काटे. आर शार्प अँड स्टीफ. शार्प म्हणजे टोकदार आणि स्टीफ म्हणजे कडक. चिल्ड्रन डू नॉट लाईक मी. मुलांना मी आवडत नाही. नेक्स्ट डे व्हेन द लिटल ट्री वोक अप इट हॅड बिग लिव्ज. इट वॉज जस्ट लाईक द मँगो ट्रीज. नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा हा बबल ट्री उठला, इट हॅड बिग लिव्ज, त्याला काय होते? मोठाली पाने होती. इट वॉज जस्ट लाईक द मँगो ट्रीज. इट वॉज जस्ट लाईक द मँगो ट्रीज. मँगो ट्रीज सारखेच मोठाली पानं ह्या बबल ट्रीला होती. नाव आय एम हॅपी इट सेड. नाव आय एम हॅपी इट सेड. आता ह्या बबल ट्रीनं काय म्हटलं? आता मी आनंदी आहे. बट अ गोट केम अलॉंग अँड एट अप ऑल द बिग लिव्ज. आणि तेवढ्यात तिथे एक शेळी आली आणि शेळीनं काय केलं? ही हिरवीगार पानं सगळे खाऊन टाकली. ओ डियर सेड द बबल ट्री आय विश आय हॅड गोल्ड लिव्ज. गोट्स डू नॉट ईट गोल्ड लिव्ज. ओ डियर, अरे काय झालं? सेड द बबल ट्री आय विश आय हॅड गोल्ड लिव्ज. जर मला सोन्याची जर पाने असली असती तर गोट्स डू नॉट ईट गोल्ड लिव्ज. शेळी सोन्याची पाने खाणार नाही. नेक्स्ट डे व्हेन द लिटल ट्री वोक अप इट हॅड गोल्ड लिव्ज. बाभळीचं झाड जेव्हा उठलं तेव्हा त्याला सगळी कोणती पानं लागलेली होती? सोन्याची पाने लागली होती. हाऊ हॅपी आय एम. तो खुश झाला, खूप आनंदी झाला. इट सेड बट अ थीफ केम अलॉंग अँड स्टोल ऑल द गोल्ड लिव्ज. बट अ थीफ, थीप म्हणजे चोर. चोर आला अलॉंग अँड स्टोल ऑल द. स्टोल म्हणजे चोरले. स्टोल ऑल द गोल्ड लिव्ज. ओ डियर सेड द बबल ट्री आय विश आय हॅड ग्लास लिव्ज. ओ डियर, अरे काय झालं? असं अशा प्रकारे आय विश आय हॅड ग्लास लिव्ज. आता तो त्याची कोणती इच्छा आहे? जर मला काचेचे जर पानं असतील तर. थीव्ज डू नॉट स्टील ग्लास लिव्ज. थीव्ज म्हणजे चोर. ग्लास लिव्ज काचेचे जे पानं आहेत ते चोरणार नाही असं तो म्हणतो. नेक्स्ट डे व्हेन द लिटल ट्री वोक अप इट हॅड ग्लास लिव्ज. मग दुसऱ्या दिवशी तो उठल्याबरोबर त्या झाडाला काचेची पानं आलेली आहेत. हाऊ हॅपी आय एम. सी माय लिव्ज शाईन इन द सन. माझी पानं आहेत उन्हात चमकत आहेत. बट अ स्ट्रॉंग विंड स्प्रँग अप. स्प्रँग अप म्हणजे काय? अचानक वारा वाहू लागला. सेड द विंड अँड इट ब्रोक ऑल द ग्लास लिव्ज. आणि त्या वाऱ्याबरोबर सगळे ग्लास लिव्ज काय झाले? फुटून गेले. ओ डियर सेड द बबल ट्री आय विश आय हॅड माय थॉर्न्स अँड स्मॉल लिव्ज अगेन. माझी इच्छा आहे की माझी छोटी पाने व काटे परत एकदा मला असावी. गोट्स डू नॉट ईट देम ऑल अप. शेळी त्या पानांना पूर्णपणे खाणार नाही. थीव्ज डू नॉट स्टील देम. चोर त्याला चोरणार नाही. द विंड विल डू देम नो हार्म. वारा त्याला काही नुकसान करणार नाही. देन द ट्री वेंट टू स्लीप. मग यावेळेस तो काय विश करतो? की मला माझी, मी जसा पूर्वीसारखा होतो, काटे असणार आणि लहान पानं असणार, तसंच परत एकदा करू कर, कारण त्यामुळे शेळी मला खाणार नाही, चोर मला चोरणार नाहीत आणि वारा मला
नुकसान करणार नाही. देन द ट्री वेंट टू स्लीप, त्यानंतर झाड झोपी गेला. नेक्स्ट डे व्हेन इट वोक अप इट हॅड ऑल इट्स थॉर्न्स अँड स्मॉल ग्रीन लीव्स अगेन. दुसऱ्या दिवशी जेव्हा हा बबुल ट्री उठला तेव्हा त्याला काटे होते आणि छोटे छोटे पानं सुद्धा होते. ओ आय नेव्हर वॉज सो हॅपी सेड द लिटिल बबुल ट्री, एवढा मी आनंदी कधीच यापूर्वी नव्हतो. अशा प्रकारे ही गोष्ट सांगितली. आणि ह्या गोष्टीतून काय सांगता येते, जे आपल्याकडे आहे तेच काय आहे, चांगलं आहे. ग्रो स्मॉल फॉरेस्ट वूड, एका जागी वाढलेले वृक्ष राई. थॉर्न्स काटे. स्टोल चोरले चोरून नेले. स्प्रँग अप अचानक वाहू लागला.